Day 41. Shri Ram. Shri Ram Jai Ram Jai Jai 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 Ram. जय जय रघुवीर समर्थ. श्री दासबोध विचार. श्री गणेश स्तवन 10वे सत्र. नाना सुगंध परिमळे थबथबा गळती गंडस्थळे. तेथे आली षटपद कुळे झुंकार शब्दे श्रीराम. 1-2-11. गंडस्थळ म्हणजे हत्तीच्या डोक्याचा माथ्यावरील उभारलेला भाग. त्यातून वाहणाऱ्या पातळ रसाला मध म्हणतात. श्री गणेशाच्या विशाल गंडस्थळातून नाना प्रकारच्या सुगंधाने युक्त भरपूर मध गळत आहे. त्या मधाच्या परिमळाने सुवासाने षटपदकुळे म्हणजे भ्रमर गुंजन करीत आलेले आहेत. ह्या ओवीचा संबंध प्राणायाम व षटचक्रांशी येतो असे जाणावे. श्रीराम. मुरडी व शुंडा दंड सरळे शोभे अभिनव आवाळे. लंबित अधर तीक्ष्ण गळे क्षणक्षणा मंदस्तवी श्रीराम. 1-2-12. श्री गणेशाचा मुरडलेला शुंडादंड म्हणजे सोंड जेव्हा सरळ होते तेव्हा शोभून दिसते. लोंबलेला अधर, ओष्ठ आणि उभारलेले गंडस्थळ हे देखील शोभिवंत दिसते. गंडस्थळातून क्षणोक्षणी तीक्ष्ण म्हणजे पातळ मध हळूहळू टपकत आहे. श्रीराम. 14 विद्यांचा गोसावी हरस्वलोचन तेहि लावी. लवलवित फडकावी फडै फडै कर्णथापा श्रीराम. 1-2-13. श्री गणेश हे 4 वेद, 6 वेदांगे, न्याय, मीमांसा, पुराणे व धर्मशास्त्र अशा एकूण 14 विद्यांचे स्वामी आहेत. श्री गणेशाचे नेत्र हेच त्यांची बुद्धी मानली जाते. ह्रस्व म्हणजे बारीक किनार असलेल्या डोळ्यांची ते उघडझाप करतात. तसेच विस्तीर्ण व लवलवित कान फडफडावितात. श्रीराम. प्रश्नमंजुषा. कालची उत्तरे. श्री गणेशाचे वदन सुप्रसन्न आहे. श्री गणेशाच्या विस्तीर्ण मस्तकावर सिंदूर लावलेला आहे. आजचे प्रश्न. श्री गणेशाच्या गंडस्थळातून काय गळतो? श्री गणेश किती विद्यांचा स्वामी आहे? शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे. कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा. नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.